गुड मॉर्निंग फ्रेंड्स. बघा चॅप्टर नंबर 3 ला आपण सुरुवात करतोय. वेल केमिस्ट्री चॅप्टर नंबर 3 दॅट वन इज युअर आयोनिक इक्विलिब्रिया. बघा याच्या अगोदरचा पार्ट 11 ला आपण बघितला आहे. दॅट वन इज युअर केमिकल इक्विलिब्रियम. ओके मित्रांनो, केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे केमिकल रिॲक्शनशी रिलेटेड असणार आहे. केमिकल रिॲक्शन काय असतं तुम्हाला माहिती आहे. सिम्पली इट इज द प्रोसेस, लक्ष द्या व्यवस्थित, इट द प्रोसेस इन विच reactants get converted into the product. रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्ट मध्ये होत असेल तर त्या प्रोसेसला म्हणणार तुम्ही केमिकल रिॲक्शन. ज्याच्यामध्ये केमिकल कंपोजिशन चेंज होईल. रिॲक्टंटचं कंपोजिशन वेगळं असेल, प्रोडक्टचं कंपोजिशन वेगळं असेल, बरोबर आहे. रिॲक्टंट वेगळे असतील आणि प्रोडक्ट वेगळं असेल, त्याला म्हणणार तुम्ही केमिकल रिॲक्शन, त्याला म्हणणार तुम्ही केमिकल चेंज, बरोबर. मग ह्याच्या रिॲक्शन्स आहेत. या रिॲक्शन दोन प्रकारचे असतात डिपेंडिंग ऑन डिरेक्शन. कुठल्या डिरेक्शनला रिॲक्शन जाणार, कुठल्या डिरेक्शनला रिॲक्शन जाऊ शकते त्याच्यावर आधारित आपण याचे दोन टाईप करतो. त्यातला पहिला टाईप आहे तुमचा इररिव्हर्सिबल रिॲक्शन. जी रिॲक्शन रिव्हर्स होणार नाही त्याला म्हणणार तुम्ही इररिव्हर्सिबल रिॲक्शन, ज्याच्यामध्ये रिॲक्टंट्स गेट कन्व्हर्टेड इनटू दी प्रोडक्ट. रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होईल पण प्रोडक्टचं परत कन्व्हर्शन रिॲक्टरमध्ये होणार नाही. याला आपण सिंगल ॲरोने फक्त फॉरवर्ड डिरेक्शनला रिॲक्शन जाते रिॲक्टंट टू प्रोडक्ट असं आपण दाखवणार. आणि सेकंड टाईप ऑफ रिॲक्शन जे मित्रांनो, दॅट वन इज इन विच रिॲक्टंट्स गेट कन्व्हर्टेड इन टू प्रोडक्ट. रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होईल बट ॲट द सेम टाइम त्याच वेळेस ह्या प्रोडक्टचं कन्व्हर्शन रिॲक्टंट मध्ये होऊ शकतं. मीन्स रिॲक्शन प्रोसीड्स इन फॉरवर्ड ॲज वेल ॲज बॅकवर्ड रिॲक्शन. अशी जर रिॲक्शन असेल तर त्याला म्हणणार तुम्ही रिव्हर्सिबल रिॲक्शन. ह्या रिॲक्शनला म्हणणार तुम्ही रिव्हर्सिबल रिॲक्शन. मग ही जी रिव्हर्सिबल रिॲक्शन आपण लिहिली बघा या ठिकाणी, ह्या रिॲक्शनलाच आपण इक्विलिब्रियम हा जो कन्सेप्ट आहे तो या ठिकाणी अप्लाय करतो, बरोबर. हे झालं तुमचं केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे काय, याला तुम्ही केमिकल इक्विलिब्रियम म्हणणार. पण आपल्याला या ठिकाणी नेमकं काय बघायचं आहे, आयोनिक इक्विलिब्रिया तुम्हाला बघायचं आहे, बरोबर आहे ना. आयोनिक इक्विलिब्रिया हा कन्सेप्ट तुम्ही नेमकं कुठल्या रिॲक्शनला अप्लाय करणार, आयोनिक इक्विलिब्रियम नेमकं काय, त्याला तुम्ही कसं डिफाईन करणार. ओके, नाव कन्सिडर सपोज, लक्ष द्या, आता आयोनिक इक्विलिब्रिया कोणाला अप्लाय करणार तुम्ही. आता ह्या रिव्हर्सिबल रिॲक्शन मध्ये आपण एक कन्सेप्ट बघितला तो म्हणजे केमिकल इक्विलिब्रियम. केमिकल इक्विलिब्रियम कोणाला म्हणणार तुम्ही, when the rate of forward reaction is equal to the rate of backward reaction, then that state of reaction is called as the chemical equilibrium. जेव्हा फॉरवर्ड आणि बॅकवर्ड रिॲक्शनचा रेट एक्झॅक्टली सेम होणार, ती जी स्टेट असेल त्या स्टेटला म्हणतो आपण इक्विलिब्रियम स्टेट, बरोबर आहे. इक्विलिब्रियम हा शब्द तिथं आला. इथं पण आपल्याला इक्विलिब्रियम शब्द वापरायचा आहे. पुढे काय शब्द दिला तुम्हाला, आयोनिक. हा आयोनिक इक्विलिब्रियम हा शब्द तुम्ही केव्हा वापरणार, जसं आता बघा या ठिकाणी आपण एखादी रिॲक्शन घेतली किंवा एखादा कंपाऊंड तुम्हाला दिलेला आहे AB. हा जो AB कंपाऊंड याचं वैशिष्ट्य आहे, इट इज डिझॉल्व्ड इन अ व्हेरी व्हेरी लेस क्वांटिटी इन वॉटर. वॉटरमध्ये हा खूप कमी प्रमाणात डिझॉल्व्ह होतो. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल म्हणून आपण कन्सिडर करू, हा जर तुम्हाला 100 ग्रॅम दिलेला असेल आणि याला जर तुम्ही वॉटरमध्ये टाकलं तर हा डिझॉल्व्ह होईल. म्हणजे तुमचा AB सॉलिड जो आहे हा AB ॲक्वियस मध्ये कन्वर्ट होईल. समजतंय मित्रांनो. 100 ग्रॅम पैकी तो किती डिझॉल्व्ह झाला. समजा तुम्ही 100 ग्रॅम मीठ घेतलं आणि ते जर पाण्यात टाकलं ते पूर्ण डिझॉल्व्ह होऊन जाईल. पाणी जर जास्त टाकलं तर मीठ, बरोबर आहे ना. म्हणजे ते 100% डिझॉल्व्ह होणारा कंपाऊंड आहे. साखर टाकली पूर्ण डिझॉल्व्ह होईल. पण हा AB कंपाऊंड असा आहे, तो जर तुम्ही 100 ग्रॅम घेतला असेल तर या 100 ग्रॅम पैकी फक्त तो नियर अबाउट, हे आपण जस्ट कन्सिडर एक्झाम्पल म्हणून कन्सिडर केलं, एक्झॅक्ट व्हॅल्यू नाही, थोड्या कमी प्रमाणात तो डिझॉल्व्ह होतो. जास्त डिझॉल्व्ह होत नाही, थोड्या प्रमाणात डिझॉल्व्ह होतो. 10 ग्रॅम जवळपास समजू आपण डिझॉल्व्ह झाला. तर हा जो डिझॉल्व्ह झालेला कंपाऊंड आहे त्याच्या व्यतिरिक्त आता किती शिल्लक राहिला, मग 100 पैकी 90 ग्रॅम डिझॉल्व्ह झाला, सॉरी 100 पैकी 10 ग्रॅम डिझॉल्व्ह झाला, म्हणजे शिल्लक किती राहिला मित्रांनो, 90 ग्रॅम्स AB जो आहे तो ॲज इट इज शिल्लक राहतोय, डिझॉल्व्ह होत नाही. मग आता
हा जो 10 ग्रॅम डिझॉल्व झाला आहे, लक्षात व्यवस्थित, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हा जो 10 ग्रॅम डिझॉल्व झाला, तो डिझॉल्व झाल्यानंतर त्याचे आयन्स तयार करतो. मग याचे आयन्स कसे तयार होईल बघा. इट गिव्स A प्लस अँड B मायनस आयन. त्याचे दोन आयन तयार झाले, एक A प्लस आयन तयार झाला, दुसरा B मायनस आयन या ठिकाणी तयार झाला. दोन वेगळ्या आयन्स त्याने या ठिकाणी तयार केले, A प्लस आयन, B मायनस आयन. मग तुम्हाला जर मी आता विचारलं की तुम्ही जो AB डिझॉल्व केलाय पाण्यामध्ये, तिथं आता पूर्ण एवढी प्रोसेस झाल्यानंतर काय शिल्लक राहिलं, तुम्ही काय सांगणार. 90 ग्रॅम AB, 90 ग्रॅम जसं तसं राहिलाय. हा डिझॉल्व झाला, पण त्याचं कन्व्हर्शन कशामध्ये झालं, लगेच आयन्स. म्हणजे त्या सोल्युशन मध्ये आता काय शिल्लक राहिलं बघू आपण आता. बघा या ठिकाणी लिहितोय मी आता, त्या सोल्युशन मध्ये काय शिल्लक राहिलं मित्रांनो. हिअर AB जो सॉलिड फॉर्म मध्ये जो डिझॉल्व झालेला नाही 90 ग्रॅम्स, आणि त्याचे आयन्स, याचं कन्व्हर्शन आयन मध्ये होऊन गेले, म्हणजे आयन शिल्लक राहिले आहेत, A प्लस अँड B मायनस आयन. तर आता या दोघांमध्ये इक्विलिब्रियम या ठिकाणी तयार होईल. या दोघांमध्ये इक्विलिब्रियम तयार होईल, आणि अशी जी इक्विलिब्रियम या ठिकाणी तयार होईल मित्रांनो, अशा इक्विलिब्रियमला म्हणणार तुम्ही. सच अ टाइप ऑफ इक्विलिब्रियम इज कॉल्ड ॲज आयोनिक इक्विलिब्रियम. आयोनिक इक्विलिब्रिया असं का म्हटलं असेल, आयोनिक हा शब्द का वापरला असेल. वगैरे तुम्हाला काय दिसत आहे, आयन्स, कटायन आणि अनायन दिसत आहे. ही जी इक्विलिब्रियम आहे ही कोणाकोणामध्ये असते, आयन्स आणि अनडिझॉल्व्ड, अनडिसोसिएटेड मॉलिक्यूल. असे मॉलिक्यूल जे डिसोसिएट झाले नाहीत, आयोनाइज झाले नाहीत त्याच्यात, आणि जे डिसोसिएट झाले, डिझॉल्व झाले त्याचे आयन्स. आयन्स आणि अनडिझॉल्व्ड, अनडिसोसिएटेड मॉलिक्यूल यांच्यातली इक्विलिब्रियम, त्याला म्हणणार तुम्ही आयोनिक इक्विलिब्रियम. कसं डिफाइन करणार, द इक्विलिब्रियम विच एक्झिस्ट बिटवीन आयन्स and its undissociated molecules, that equilibrium is called as the ionic equilibria. आणि इक्विलिब्रिया हा शब्द आला मित्रांनो, इक्विलिब्रियम, इक्विलिब्रिया हा शब्द आला, डेफिनेटली काय असणार आहे, रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन इज इक्वल टू रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन. इक्विलिब्रियम आला म्हणजे ते असणार, डेफिनेटली असणार आहे. तर या ठिकाणी आयन्स आणि त्याचेच अनडिझॉल्व, अनडिसोसिएटेड मॉलिक्युल्स आहे, त्याच्यातली जी इक्विलिब्रियम आहे, दॅट वन इज युअर आयनिक इक्विलिब्रियम. असे वेगवेगळे एक्झाम्पल आपण या ठिकाणी घेऊ शकतो. जसं या ठिकाणी बघा, आता हे एबीचं एक्झाम्पल आपण घेतलंय, तसंच तुम्ही एखादं वीक ऍसिड घेतला, वीक बेस घेतला, त्याच्यात सुद्धा तुम्ही इक्विलिब्रियम दाखवू शकतात. वॉटरमध्ये सुद्धा आपण इक्विलिब्रियम दाखवू शकतो. वॉटरची इक्विलिब्रियम तुम्हाला सहज दाखवता येईल मित्रांनो. वॉटर H2O, तुम्हाला माहिती आहे वॉटरचं डिसोसिएशन होत नाही, बरोबर आहे. सहज तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करत नाही. तो जर 100% प्युअर असेल तर तो पुअर कंडक्टर आहे, बघितलं आपण 9वी 10वीला. मग हा जर पुअर कंडक्टर आहे, कमी प्रमाणात तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करणार, म्हणजे कमी प्रमाणात तो आयन्स तयार करणार. कमी प्रमाणात म्हणजे काय, तर ॲज इट इज तो शिल्लक राहतो, थोडाफार फक्त आयन तयार करतो. म्हणजे थोडे जे आयन तयार झाले ते आणि वॉटर या दोघांमध्ये इक्विलिब्रियम तयार होईल. अशा इक्विलिब्रियम सुद्धा तुम्ही काय म्हणणार, सिम्पली इट इज युअर आयोनिक इक्विलिब्रियम. तर असे नंबर ऑफ एक्झाम्पल्स आपण या ठिकाणी सहज घेऊ शकता मित्रांनो. तर झालं तुमचं व्हॉट इज द मिनिंग ऑफ आयोनिक इक्विलिब्रिया. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे, ओके, त्याच्यानंतर बघायचं आपल्याला इलेक्ट्रोलाइट्स अँड नॉन इलेक्ट्रोलाइट्स. आता इलेक्ट्रोलाइट आणि नॉन इलेक्ट्रोलाइट काय असणार आहे, 9वी 10वीला असताना पण आपण बघितलंय, 11वीला असताना पण आपण बघितलंय. इलेक्ट्रोलाइट्स आणि नॉन इलेक्ट्रोलाइट्स. नॉन इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय, इकडे लक्ष द्या व्यवस्थित. नॉन इलेक्ट्रोलाइट्स आर सबस्टन्सेस विच डज नॉट अंडरगोज आयोनायझेशन. असे सबस्टन्स जे आयनाइज होणार नाहीत, आणि मग आयनाइज जर होत नसतील तर इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतील का. अगेन द आन्सर इज नो. ओके, means the substances which does not undergoes ionization and do not conduct the electricity are called as non electrolyte. non ज्याच्यात इलेक्ट्रिसिटी पास होणार नाही, जे आयनाइज होणार नाही, ते म्हणजे तुमचे नॉन इलेक्ट्रोलाइट. जसं तुमचं शुगर आहे, शुगर इज अ नॉन इलेक्ट्रोलाइट. किंवा तुमचं युरिया आहे, ग्लुकोज आहे, हे सर्व नॉन इलेक्ट्रोलाइट आहेत मित्रांनो. याच्यातून इलेक्ट्रिसिटी पास होत नाही, कारण की हे सर्व काय आहेत, शुगर असेल,
युरिया असेल, ग्लुकोज असेल, हे सर्व तुमचे कोव्हॅलेंट कंपाऊंड आहेत, कोव्हॅलेंट बॉन्ड आहे. आयोनिक बॉन्ड असला तर तो आयनाइज होतो, तो डिझॉल्व होतो, तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतो. तर हे एक ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. दिस कंपाऊंड डज नॉट कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी, म्हणून त्यांना काय म्हटलं आपण, नॉन आयोनिक कंपाऊंड. आणि दुसरा पार्ट तुमचा इलेक्ट्रोलाइट्स, विच आर व्हेरी इम्पॉर्टंट. आता इलेक्ट्रोलाइट्स नेमकं कोणाला म्हणणार, जे तुम्ही नॉन इलेक्ट्रोलाइट्स म्हटले त्याच्या अगदी उलट. इथं ते आयनाइज होत नाही, इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करत नाही, म्हणून नॉन इलेक्ट्रोलाइट. याला आपण इलेक्ट्रोलाइट्स म्हणतोय. म्हणजेच काय मित्रांनो, सिम्पली द कंपाऊंड्स विच अंडरगो आयनायझेशन अँड कंडक्ट्स द इलेक्ट्रिसिटी. जे आयनाइज होतील आणि त्यांचं सोल्युशन जे आहे ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करेल, त्याला म्हणणार तुम्ही इलेक्ट्रोलाइट. जसं तुमचं आहे साल्ट सोल्युशन, NaCl सोल्युशन असेल किंवा कुठलंही आयनिक कंपाऊंडचं सोल्युशन असेल, ते सहज वॉटरमध्ये डिझॉल्व्ह होईल आणि डिझॉल्व्ह झालेलं जे काही आयन्स असतील, तयार झालेले आयन्स, ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतात. म्हणजे आयनाइज होतं, इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करणार, अशा सबस्टन्सला म्हणणार तुम्ही इलेक्ट्रोलाइट, जे इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतात. ओके, व्हेरी सिम्पल. मग हे जे इलेक्ट्रोलाइट्स आहेत, याच्यात परत आपण दोन वेगवेगळे टाइप्स करत असतो. त्यातला पहिला टाइप आहे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स and second one is your weak electrolytes. मग स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट कोणाला म्हणणार, वीक इलेक्ट्रोलाइट कोणाला म्हणणार मित्रांनो, त्याच्या नावातच त्याचा अर्थ दिलाय. इलेक्ट्रोलाइटचा अर्थ तुम्हाला समजलाय, जो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करणार. समजा एखादा आयन्स तयार करत नसेल तर तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करत नाही, समजून घ्या व्यवस्थित. म्हणजे त्याला म्हणणार तुम्ही नॉन इलेक्ट्रोलाइट. पण जो आयन तयार करतो म्हणजे तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतो, म्हणजे तो इलेक्ट्रोलाइट. मग जर समजा एखादा कंपाऊंड इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करत असताना, एखादा कंपाऊंड इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करत असताना तो कमी किंवा जास्त प्रमाणात इलेक्ट्रिसिटी जर कंडक्ट करत असेल, तर डिपेंडिंग ऑन दॅट दीज आर द टू टाइप्स. आता स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आणि वीक इलेक्ट्रोलाइट. स्ट्रॉंग म्हणजे काय, म्हणजे जास्त इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करेल. मग जास्त केव्हा कंडक्ट करेल, जर तो जास्त आयन्स तयार करेल. मग बघा ते डेफिनेशन काय करतोय आपण, सिम्पली द इलेक्ट्रोलाइट्स विच आयोनाइज कम्प्लिटली. जसं तुम्हाला मगाशी एक्झाम्पल दिलं मी, 100 ग्रॅम तो कॉम्पाऊंड घेतला, 100च्या 100 ग्रॅम तो आयनाइज झाला, आयन्स तयार केले त्याने, तिथं फक्त 10 ग्रॅमचं झालं होतं, बरोबर आहे. जो पूर्ण आयनाइज होऊ शकतो, कम्प्लीट आयनाइज होऊ शकतो, जास्त आयन्स तो तयार करेल, जास्त इलेक्ट्रिसिटी तो कंडक्ट करेल, असा कंपाऊंड असेल तर तो असतो तुमचा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट विच आयोनाइज कम्प्लिटली ऑर नियरली कम्प्लिटली. जवळपास 80%, 70%, त्याच्यापेक्षा जास्त असला पाहिजे तर त्याला म्हणणार तुम्ही स्ट्रॉंग. तो जर 5%, 10% आयनाइज होत असेल तर तो स्ट्रॉंग होणार नाही, तो इलेक्ट्रिसिटी जास्त कंडक्ट करणार नाही. म्हणून जो कम्प्लीट आयनाइज होतो, जास्त इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करेल, that compound is called as strong electrolyte. आणि मग वीक कोणाला म्हणणार मित्रांनो, त्याच्या अगदी उलट. हा इलेक्ट्रोलाइट आहे, तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतो पण कमी प्रमाणात, जो कमी आयनाइज होईल आणि कमी इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करेल. द सबस्टन्स इलेक्ट्रोलाइट विच आयनाइज टू द लेस एक्सटेंट and conduct less amount of electricity, that one is called as the weak electrolyte. त्याला म्हणणार तुम्ही weak electrolyte. मग याचे एक्झाम्पल्स कुठले कुठले आहेत, जर आपण आता स्ट्रॉंगचा विचार केला तर इथं एक्झाम्पल आहे तुमचं व्हेरी सिम्पल. स्ट्रॉंगचे एक्झाम्पल आहेत स्ट्रॉंग ऍसिड. स्ट्रॉंग ऍसिड कुठले कुठले आहेत मित्रांनो, HCl असेल, HBr असेल, HNO3 असेल, H2SO4 असेल. these all are your strong acids. किंवा स्ट्रॉंग बेस, स्ट्रॉंग बेस जसं तुमचं NaOH आहे, KOH आहे, किंवा तिसरं फार महत्त्वाचं एक्झाम्पल तुम्हाला सांगतोय मी, सोल्युबल साल्ट. सोल्युबल साल्ट जर असेल, सोल्युबल साल्ट्स, ऑल सोल्युबल साल्ट्स, प्रत्येक सोल्युबल साल्ट जो आहे दॅट वन इज युअर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. तो साल्ट आहे म्हणजे त्याच्यामध्ये आयन्स आहेत, तो जर सोल्युबल असेल, डिझॉल्व होणार असेल, तर डिझॉल्व झाल्याबरोबर तो आयन्स तयार करतो. म्हणजे प्रत्येक सोल्युबल हा शब्द महत्त्वाचा मात्र, प्रत्येक सोल्युबल साल्ट हा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. तुमच्या पुस्तकात एक क्वेश्चन विचारला, इंटेक क्वेश्चन,
कंपाऊंड्स तुम्हाला दिलेले आहेत आणि तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे विच इज स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, विच इज वीक इलेक्ट्रोलाइट. लक्षात ठेवा हे सगळे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहेत. मग वीक इलेक्ट्रोलाइट कोणाला म्हणणार? अगेन हियर दिस इज द स्ट्रॉंग ऍसिड म्हटलं तसं या ठिकाणी एक्झाम्पल काय येईल? वीक ऍसिड. मग वीक ऍसिड काय तुमचा HF, जसं HBr घेतला तसा HF किंवा तुमचा H3PO4 हे तुम्हाला विचारलंय मित्रांनो. त्याच्यामध्ये H3PO4 काय स्ट्रॉंग आहे की वीक आहे? तो वीक इलेक्ट्रोलाइट आहे. सिमिलरली इफ यू कन्सिडर फॉर्मिक ऍसिड, ऑर्गॅनिक मध्ये आपण शिकलोय ऑर्गॅनिक ऍसिड जे सर्व आहे फॉर्मिक ऍसिड, ऍसिटिक ऍसिड, ऑल दीज आर युअर वीक ऍसिड्स. ओके, हे झाले वीक ऍसिड्स. याच्यामध्ये अजून एक्झाम्पल आहे तुमचं वीक बेस. वीक बेस मधला कंपाऊंड तुमचा NH4OH किंवा अमोनिया. अमाइन्स आर बेसिक इन नेचर. आपण बघितलं पूर्ण चॅप्टर अमाइन्स वर बघितलं. अमाइन्स आर बेसिक. नायट्रोजन कंटेनिंग जेही कंपाऊंड असतील अमाइन्स बेसिक कंपाऊंड, ऑल दीज आर वीक बेसेस. बरोबर आहे. तर हे झालं तुमचं वीक ऍसिड, स्ट्रॉंग ऍसिड, वीक बेस, स्ट्रॉंग बेस. तर ह्या पद्धतीने इलेक्ट्रोलाइट जे आहेत ते दोन प्रकारचे असतात, स्ट्रॉंग अँड वीक. तर आपण जर आता ह्या इलेक्ट्रोलाइटचा विचार केला किंवा त्याच्या स्ट्रॉंग आणि वीकचा विचार केला मित्रांनो, तर ह्या चॅप्टरमध्ये आयोनिक इक्विलिब्रिया हे जे चॅप्टर आहे हे नेमकं आपण कोणासाठी अप्लाय करणार? एवढे सारे एक्झाम्पल्स तुमच्या समोर आहेत. मग आयोनिक इक्विलिब्रिया हा कन्सेप्ट जो आहे, लक्षात घ्यायचं व्हेरी इम्पॉर्टंट, हा कन्सेप्ट फक्त आणि फक्त वीक इलेक्ट्रोलाइट्स जे आहेत त्या वीक इलेक्ट्रोलाइट्सलाच आपण त्याला अप्लाय करतो. कारण की आपल्याला इक्विलिब्रियम दाखवायची आयन्स आणि अनडिसोसिएटेड. जर तुम्ही स्ट्रॉंगचा विचार केला तर काय स्ट्रॉंग असे आहेत की पूर्ण आयनच होऊन जातात, अनडिसोसिएटेड शिल्लकच राहत नाही. म्हणजे इक्विलिब्रियमचा प्रश्नच नाही आहे. मी तुम्हाला आयोनिक इक्विलिब्रियम हा जो कन्सेप्ट अप्लाय करायचा आहे तो वीक इलेक्ट्रोलाइट्सला अप्लाय करायचा आहे. म्हणजे ह्या एक्झाम्पल जे तुमच्या समोर आहेत ह्या एक्झाम्पल्सला आपल्याला तो कन्सेप्ट अप्लाय करायचा आहे. म्हणून एकदा एक्झाम्पल परत व्यवस्थित बघून घ्या. लक्षात आलं? तर हे झालं तुमचं आयोनिक इक्विलिब्रिया. तो कन्सेप्ट आपण कोणाला अप्लाय करणार त्याच्यानंतर आपल्याला बघायचं मित्रांनो, व्हेरी इम्पॉर्टंट, अँड दॅट वन इज युअर डिग्री ऑफ डिसोसिएशन. ओके, देअरफॉर डिग्री ऑफ डिसोसिएशन काय असेल? डिग्री ऑफ डिसोसिएशन इज रिप्रेझेंटेड बाय अल्फा. त्याला आपण अल्फाने रिप्रेझेंट करणार. डिग्रीचा अर्थ तुम्हाला समजतो मित्रांनो. डिग्री म्हणजे प्रमाण, त्या इलेक्ट्रोलाइटचं डिसोसिएशन होण्याचं प्रमाण. बघा हा कन्सेप्ट पूर्ण आपण कोणाला अप्लाय करतोय लक्षात ठेवा. वीक इलेक्ट्रोलाइट, तो वीक ऍसिड असेल, वीक बेस असेल, वीक स्पॅरिंगली सोल्युबल साल्ट असेल, त्यालाच आपण हा कन्सेप्ट अप्लाय करतोय. तर तो डिसोसिएट 100% होणार नाहीये. जो 100% होणार त्याला स्ट्रॉंग म्हणणार तुम्ही. तर तो किती प्रमाणात डिसोसिएट झाला हे जर तुम्हाला एक्सप्रेस करायचं असेल, सांगायचं असेल, तर आपण त्याला डिग्री ऑफ डिसोसिएशन नुसार सांगू शकतो. आणि डिग्री ऑफ डिसोसिएशनला आपण अल्फाने रिप्रेझेंट करतो. बघा याचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आपण देऊ शकतो. लक्षात द्या व्यवस्थित. मग डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे काय? जसं तुम्हाला समजा 90% मार्क्स मिळाले, याचा अर्थ काय होतं मित्रांनो? 100%पैकी 90% मार्क्स तुम्हाला मिळाले. तसं या ठिकाणी डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे काय? इट इज अ फ्रॅक्शन. टोटल जे काही असेल 100% त्यापैकी जे असेल तुम्हाला मिळाले, टोटल जे टक्के असतील त्यापैकी तुम्हाला किती मिळाले, तसं फ्रॅक्शन ऑफ टोटल नंबर ऑफ मोल्स. जे काही टोटल नंबर ऑफ मोल तुम्हाला दिले असतील सुरुवातीला, जसं आपण 100 मॉलिक्यूल घेतले बघा, त्याच्यापैकी 10च फक्त आयनायझेशन झालं. तर फ्रॅक्शन म्हणजे भाग, काही भाग टोटल याच्यातला, फ्रॅक्शन ऑफ टोटल नंबर ऑफ मॉलिक्यूल डिसोसिएटेड. पण केव्हा? ॲट इक्विलिब्रियम. तर फ्रॅक्शन ऑफ टोटल नंबर ऑफ मोल्स किंवा मॉलिक्यूल्स म्हटलं तरी चालेल, डिसोसिएटेड ॲट इक्विलिब्रियम इज नथिंग बट युअर डिग्री ऑफ डिसोसिएशन. मग त्याचं एक्सप्रेशन तुम्हाला द्यायचं आहे. तर एक्सप्रेशन कसं देणार बघा आता. अल्फा इज इक्वल टू नंबर ऑफ मोल्स डिसोसिएटेड ॲट, हा शब्द फार महत्वाचा आहे, नंबर ऑफ मोल्स डिसोसिएटेड ॲट इक्विलिब्रियम. आणि खाली काय लिहिणार मग? टोटल नंबर ऑफ मोल्स. तुम्ही सुरुवातीला किती नंबर ऑफ मोल्स घेतले?
त्या कंपाऊंडचे 100 200 500 1000 त्याच्यापैकी इक्विलिब्रियम ज्यावेळेस अटेन होईल, रेट ऑफ फॉरवर्ड रेट ऑफ बॅकवर्ड त्यावेळेस किती मोलचं आयोनायझेशन झालं, किती मोलचं डिसोसिएशन झालं, त्याला म्हणणार तुम्ही अल्फा, डिग्री ऑफ डिसोसिएशन. बघा हा जो डिग्री ऑफ डिसोसिएशन तुम्हाला दिलाय, अल्फा जो तुम्हाला दिलेला आहे, याच्यावरच आपण पर्सेंटेज डिसोसिएशन जे आहे ते पण या ठिकाणी आपण एक्सप्रेस करतो. आणि ते एक्सप्रेस करण्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, अल्फा जो आहे या अल्फाला तुम्हाला फक्त 100 ने मल्टिप्लाय करायचं आहे. हे झालं तुमचं डिग्री ऑफ डिसोसिएशन आणि पर्सेंटेज डिसोसिएशन. बघा आता एखादा कंपाऊंड तुम्हाला दिलेला आहे जो वीक कंपाऊंड आहे, वीक इलेक्ट्रोलाइट आहे, तो कम्प्लीट डिसोसिएट होत नाही. व्हेरी इम्पॉर्टंट, लक्ष द्या, कारण की हा कन्सेप्ट समजणं फार गरजेचं आहे. याच्यावर तुम्हाला पुढे जे न्यूमरिकल्स आहेत ते सॉल्व्ह करताना तुम्हाला हा कन्सेप्ट यूज करायचा आहे. बघा त्या ठिकाणी व्यवस्थित समजून घ्या, खूप महत्त्वाचा कन्सेप्ट आहे. AB असा एक वीक इलेक्ट्रोलाइट तुम्हाला दिला, तो वीक ऍसिड असेल, वीक बेस असेल, वॉर्डरेट मे बी काहीतरी असेल तो, बरोबर आहे. मग हा जो वीक इलेक्ट्रोलाइट आहे हा डिसोसिएट होणार पण कमी प्रमाणात, म्हणून इक्विलिब्रियम मेंटेन होईल. कोणामध्ये, त्याचे जे आयन्स आहेत त्याच्यामध्ये, आणि जो अनडिसोसिएटेड आहे 100 पैकी 10% जे असेल 10 5 15 20 वॉर्डरेट मे बी. बघा आता एबीचं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला माहिती आहे, समजू आपण हा 0.1 मोलार. आठवलं असताना आपण मोलॅरिटी शिकलोय मित्रांनो, मोल्स पर डीएम क्यूब, मोलॅरिटी आठवत आहे, मोलॅरिटी, मोलॅलिटी, मोल फ्रॅक्शन, पर्सेंट बाय मास, पर्सेंट बाय व्हॉल्यूम. These are the ways of expressing the concentration of solution. तर एबीचं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला दिलेलं आहे 0.1 आणि हा जो डिसोसिएट झाला तर एबी हा वीक इलेक्ट्रोलाइट आहे, तो 100% डिसोसिएट होणार नाही, काय की वीक आहे. 100% झाला असताना स्ट्रॉंग म्हटलं असतं आपण. मग तो किती प्रमाणात डिसोसिएट झाला ते पण तुम्हाला देऊन टाकले, किती, अल्फा एवढ्या प्रमाणात तो डिसोसिएट झाला. डिग्री ऑफ डिसोसिएशन त्याच्यासाठी काय दिलं तुम्हाला, अल्फा. खूप सोपं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला परीक्षेत विचारलं एबीचं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला माहिती, तो किती डिसोसिएट झाला ते पण तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला विचारलं व्हॉट इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए प्लस आयन, व्हॉट इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी मायनस आयन. ए आणि बीचं कॉन्सन्ट्रेशन काय. बघा आता ए आणि बीचं कॉन्सन्ट्रेशन तुम्ही कसं कॅल्क्युलेट करणार. वीक इलेक्ट्रोलाइटसाठी सांगतो फक्त, हा स्ट्रॉंग राहिला असता तर वेगळा फॉर्म्युला आपण वापरला असता. कॉन्सन्ट्रेशन ऑफ कटायन, कटायन म्हणजे इथं ए प्लस आहे, बरोबर आहे, किंवा कॉन्सन्ट्रेशन ऑफ अनायन, हा तुमचा अनायन. कॉन्सन्ट्रेशन केमिस्ट्रीमध्ये एक्सप्रेस करायचे म्हणजे स्क्वेअर ब्रॅकेट थर्ड अंपायर, ओके. तर ए प्लसचं कॉन्सन्ट्रेशन किंवा बी प्लसचं कॉन्सन्ट्रेशन कसं कॅल्क्युलेट करणार, विच इज इक्वल टू त्या साल्टचं कॉन्सन्ट्रेशन. दिस इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ साल्टचं कॉन्सन्ट्रेशन आहे, बरोबर आहे. एचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजेच काय, त्या साल्टचं कॉन्सन्ट्रेशन इनटू त्याचं डिग्री ऑफ डिसोसिएशन. म्हणजे या ठिकाणी तुमचा आन्सर 0.1 इंटू अल्फा, याचं कॉन्सन्ट्रेशन 0.1 इंटू अल्फा. तसं या ठिकाणी पण ए मायनसचं जसं घेतलं तोच फॉर्म्युला इथं पण यूज करायचा आहे. कारण की बी मायनस सुद्धा कोणापासून तयार झाला, त्याच साल्ट पासून तयार झालं, म्हणून साल्टचं कॉन्सन्ट्रेशन इंटू अल्फा म्हणजे त्याचं पण काय आलं 0.1 इंटू अल्फा. तर कटायनचं कॉन्सन्ट्रेशन असेल, अनायनचं कॉन्सन्ट्रेशन असेल वीक इलेक्ट्रोलाइट साठी, ह्या पद्धतीने आपण त्याला एक्सप्रेस करणार. मित्रांनो खूप महत्त्वाचा हा टॉपिक आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित. तर याला तुमचं हाऊ टू एक्सप्रेस द कॉन्सन्ट्रेशन, व्हॉट इज द मिनिंग ऑफ अल्फा, व्हॉट इज द मिनिंग ऑफ पर्सेंटेज अल्फा. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं मित्रांनो ऍसिड्स अँड बेसेस, जे तुम्हाला 8वीला पण गेलंय, 9वीला पण गेलंय, 10वीला पण गेलंय, आज पण आपण ऐकतो ऍसिड काय बेस काय. आता पण आपण एक्झाम्पल बघितलंय. And what are the acids and bases? How will you define acids and bases? बघा ऍसिड आणि बेसला तुम्ही कसं डिफाइन करणार, काय ऍसिड आणि बेस नेमकं काय. कन्सिडर acids and bases. There are a number of examples of acid and bases which are related to our day to day life. असे भरपूर एक्झाम्पल आहेत मित्रांनो आपल्या दैनंदिन जीवनाशी, एव्हरीडे लाईफशी ते रिलेटेड आहेत. जसं फॉर एक्झाम्पल विनेगर, ऍसिडिक ऍसिड म्हणजे विनेगर तुम्हाला माहिती आहे. सिमिलरली
गॅस्ट्रिक ज्यूस तुम्हाला माहिती आहे, आपण जे फूड कंझ्युम करणार त्याला डायजेस्ट करण्यासाठी ॲसिडिक मिडियम लागतं. तो 0.1 मोलर त्याचं कॉन्सन्ट्रेशन असतं. HCl ॲसिड आहे त्याच्यामध्ये. किंवा टॅमॅरिन तुम्हाला माहिती, चिंच, टॅमॅरिक ॲसिड त्याच्यामध्ये असतं. तसे डे टू डे लाईफचे भरपूर एक्झाम्पल्स आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. सायट्रिक ॲसिडचं एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे, विच इज प्रेझेंट इन लेमन. अजून NaOH तुम्हाला माहिती आहे बघा, NaOH बेस आहे, विच इज युटिलाइज इन द प्रिपरेशन ऑफ सोप, विच इज युटिलाइज इन द प्रिपरेशन ऑफ पेपर तयार करण्यासाठी किंवा सोप तयार करण्यासाठी त्या NaOH आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर अमोनिया, हाऊसहोल्ड क्लिनिंग कंपाऊंड जे आहेत त्याच्यामध्ये अमोनिया हा वापरला जातो. तर हे जे ॲसिड किंवा बेसचे एक्झाम्पल मित्रांनो तुम्हाला सांगितलं आहे, हे आपल्या डे टू डे लाईफशी रिलेटेड आहेत, बरोबर आहे. मग नेमकं ॲसिड कोणाला म्हणणार, बेस कोणाला म्हणणार, याच्या कन्सेप्ट जे आपल्याला बघायचे त्याच्या अगोदर बघा मित्रांनो, ॲसिड आणि बेस हा डिफाईन करत असताना त्याच्या प्रॉपर्टीज विचारात घेतल्या जायचं. विच इज सोअर इन टेस्ट, त्याला तुम्ही ॲसिड म्हणणार. विच न्यूट्रलाइजेस बेस, त्याला तुम्ही ॲसिड म्हणणार. विच टर्न्स ब्ल्यू लिटमस रेड, त्याला तुम्ही ॲसिड म्हणणार. विच रिॲक्ट्स विथ मेटल विथ द इव्होल्युशन ऑफ हायड्रोजन, त्याला तुम्ही ॲसिड म्हणणार. हे सर्व 8वी 9वीला तुम्ही शिकलेले आहेत. किंवा बेस म्हणजे काय, जो ॲसिडला न्यूट्रलाइज करतो तो रेड लिटमस ब्ल्यू करणार, बरोबर आहे. विच इज सोपी इन टच, त्याचा टच जो आहे तो सोप सारखा चिकट तो आपल्याला लागणार. तर ह्या प्रॉपर्टी दाखवणारे म्हणजे ॲसिड किंवा बेस असं म्हटलं जायचं. बिटर इन टेस्ट, तुमचा जो बेस आहे तो बिटर टेस्ट, तुरट त्याची टेस्ट, सोर म्हणजे आंबट टेस्ट, बरोबर. तर ह्या प्रॉपर्टी विचारात घेऊन याला म्हणतो आपण क्लासिकल कन्सेप्ट, क्लासिकल डेफिनेशन. पण आपण आता हे कन्सेप्ट यूज करत नाही का, तर मोर प्रिसाइज कन्सेप्ट, खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट, इन्फॉर्मेटिव्ह कन्सेप्ट आपण शिकलोय. आपल्याला माहिती असले पाहिजे. तर 3 वेगळ्या कन्सेप्टनुसार आपल्याला ॲसिड आणि बेसला डिफाईन करायचं मित्रांनो. मग 3 कन्सेप्ट कुठले आहेत, तर पहिला कन्सेप्ट लक्षात ठेवा, अरेनियस कन्सेप्ट. आय थिंक तुम्हाला 11वीला असताना गेला आहे, सांगितलंय मी. दुसरा ब्रॉन्स्टेड अँड लॉरी कन्सेप्ट. तिसरा लेविज, खूप महत्वाचा कन्सेप्ट. हे जे 3 कन्सेप्ट आहेत, अरेनियस, दुसरा लॉरी ब्रॉन्स्टेड आणि तिसरा लेविज, याच्यानुसार तुम्ही ॲसिड आणि बेसला डिफाईन करू शकतात. हे मॉडर्न कन्सेप्ट आहे, जे क्लासिकल कन्सेप्टपेक्षा तुम्हाला जास्त इन्फॉर्मेटिव्ह असतील. तर त्यातला पहिला जो कन्सेप्ट आहे त्याच्यानुसार आपण आपल्या ॲसिड आणि बेसला डिफाईन करणार. अँड दॅट वन इज अरेनियस कन्सेप्ट. खूप सिंपल आणि खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे आणि सहज समजेल असा तो कन्सेप्ट आहे. याच्या अगोदर पण तुम्हाला अरेनियस कन्सेप्ट नुसार ॲसिड बेसच्या डेफिनेशन्स गेलेल्या आहेत मित्रांनो. मग ॲसिड बेस तुम्ही अकॉर्डिंग टू अरेनियस कसं डिफाईन करणार, सिम्पली हायड्रोजन कंटेनिंग सबस्टन्स विच वेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स H+ आयन इज कॉल्ड ॲज ॲसिड. असा कंपाऊंड ज्याच्यामध्ये हायड्रोजन असला पाहिजे, ज्याला तुम्ही पाण्यात डिझॉल्व केलं तर तो H+ आयन देईल, त्याला म्हणणार तुम्ही ॲसिड. लक्षात आलं. लक्षात डेफिनेशन परत सांगतो, हायड्रोजन कंटेनिंग सबस्टन्स विच वेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स H+ आयन. जसं फॉर एक्झाम्पल HCl. याला जर तुम्ही पाण्यात डिझॉल्व केलं तुम्हाला काय मिळेल, बरोबर आहे. HCl, HNO3, H2SO4, HBr. पाण्यात डिझॉल्व केल्यावर तुम्हाला काय मिळालं पाहिजे, H+ आयन मिळाला पाहिजे. किंवा आता जे एक्झाम्पल बघितलं, CH3COH, ॲसिडिक ॲसिड तुम्हाला सांगितलं मी, विनेगर. याला जर तुम्ही पाण्यात डिझॉल्व केलं तर इथून बॉन्ड ब्रेक होईल, CH3C डबल बॉन्ड OO- H+. बघा इथं H+, इथं H+. पाण्यात डिझॉल्व केल्यावर तुम्हाला H+ आयन देणारा कंपाऊंड म्हणजे तुमचा ॲसिड. हे सांगण्याचं काम अरेनियसने केलं आहे. त्याच्यानंतर अरेनियसनुसार हे झालं तुमचं ॲसिड म्हणजे काय. अकॉर्डिंग टू अरेनियस दिस वन युअर ॲसिड. मग बेस कोणाला म्हणणार मित्रांनो तुम्ही, सिम्पली दीज आर द कंपाऊंड्स, हायड्रॉक्सी कंपाऊंड, ज्याच्यात OH ग्रुप असला पाहिजे. जसे म्हटलं तुम्हाला H असला पाहिजे, हायड्रोजन असला पाहिजे, इथं तसं काय OH ग्रुप असला पाहिजे. हायड्रॉक्सी कंपाऊंड विच वेन डिझॉल्व इन वॉटर गिव्स OH- आयन. असा हायड्रॉक्सी कंपाऊंड ज्याला तुम्ही पाण्यात डिझॉल्व केलं तुम्हाला काय मिळालं पाहिजे, OH- आयन. तर त्याला म्हणणार तुम्ही बेस. जसं फॉर एक्झाम्पल
NaOH किंवा KOH घेतलं तरी चालेल. याला जर तुम्ही पाण्यात डिझॉल्व्ह केलं तर तुम्हाला तो देईल Na+ आणि OH- आयन, किंवा KOH घेतला तरी पण चालेल, किंवा NH4OH when dissolved in water it gives NH4+ OH- आयन. तर हे झालं तुमचं ऍसिड आणि बेस अकॉर्डिंग टू द फर्स्ट कन्सेप्ट, दॅट इज युअर अरेनियस कन्सेप्ट. मग अरेनियस कन्सेप्टचे काही लिमिटेशन्स आहेत मित्रांनो. कन्सेप्ट तुम्हाला समजला खूप सोपा आहे, पण याचे ड्रॉबॅक्स काय आहेत, लिमिटेशन काय आहेत. पहिला ड्रॉबॅक काय, तुम्हाला जर एखादा ऍसिडला किंवा बेसला डिफाईन करायचं असेल तर त्या ऍसिडमध्ये हायड्रोजन असलाच पाहिजे, त्या बेसमध्ये काय असला पाहिजे, OH असला पाहिजे, तर आणि तरच तो ऍसिड किंवा बेस असू शकतो, अदरवाईज तो राहणार नाही. बरोबर आहे. हा पहिला ड्रॉबॅक. दुसरा ड्रॉबॅक काय, जर समजा एखादा ऍसिड तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यात हायड्रोजन नाहीये, बेस दिला OH नाही, मग तो ऍसिड आहे का बेस हे तुम्हाला ओळखायचं असेल तर काय, जसं AlCl3 तुम्हाला गेलाय बघा मित्रांनो, BF3 हे जे कंपाऊंड आहे हे काय ऍसिड आहे. मग अरेनियस नुसार आपण याला ऍसिड म्हणू शकत नाही, कारण की अरेनियसने काय म्हटलंय, हायड्रोजन कंटेनिंग सबस्टन्स, ज्याच्यामध्ये हायड्रोजन आहे तोच तुमचा ऍसिड. तसंच बेसच्या बाबतीत पण मित्रांनो, जसं फॉर एक्झाम्पल NaOH असेल तुम्ही ओळखू शकतात, NH4OH ओळखू शकतात, पण अमोनिया NH3 आता शिकलो आपण, अमाइन्स मध्ये नायट्रोजन कंटेनिंग कंपाऊंड अमाइन्स आर बेसिक इन नेचर. मग बेस अरेनियसला सांगता आला नाही हा बेस काय, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा ड्रॉबॅक आहे, चौथा ड्रॉबॅक आहे अरेनियसचा. अरेनियसने असं म्हटलंय की जर तुम्ही एखाद्या ऍसिडला पाण्यात डिझॉल्व्ह केलं तुम्हाला काय मिळतं, H+ आयन. H+ आयन दिला तर तो ऍसिड ऍक्च्युअली पाण्यामध्ये H+ आयन, तो ऍसिड H+ आयन देत नाही, तर त्यातला H+ आयन जो आहे, लक्ष द्यायचं महत्वाचं आहे, वॉटर मध्ये तो H+ आयन, वॉटर मध्ये तो H+ आयन वॉटर सोबत रिॲक्ट होतो आणि तुम्हाला काय मिळतं ऍक्च्युअली, H3O पॉझिटिव्ह हायड्रोनियम आयन. काय मिळतं तुम्हाला, हायड्रोनियम आयन तुम्हाला मिळतो. तर हायड्रोनियम आयन मिळत असेल तर त्याला अरेनियस नुसार तुम्ही ऍसिड म्हणू शकत नाही, कारण की अरेनियसने कंपल्सरी काय सांगितलंय, H+ देणारा कंपाऊंड. HCl H+ आयन देतो, पण तो लगेच कोणासोबत रिॲक्ट होतो, H2O. मग H+ आणि H2O जर एकत्र आला मित्रांनो, बघा H+ आणि H2O जर एकत्र आला काय तयार होऊन जाईल, H3O पॉझिटिव्ह. इथं पण बघा हा H+ आणि H2O एकत्र आला काय तयार होऊन जाईल, हायड्रोनियम आयन. हायड्रोनियम आयन जर मिळाला तर तो ऍसिड असेल का, तर अजिबात नाही अरेनियस नुसार. म्हणजे बघ इथं H3O मिळतो आपल्याला फॉर अवर कन्व्हिनियन्स, आपण त्या H3O पॉझिटिव्हलाच H+ आयन म्हणून लिहित असतो, ऍक्च्युली तो H3O पॉझिटिव्ह असतो. तर हे लिमिटेशन्स जे आहेत ते तुमचे अरेनियसच्या कन्सेप्टचे आहेत, बरोबर आहे. 3 कन्सेप्ट आपल्याला बघायचे आहेत, त्यातला एक कन्सेप्ट आपण कंप्लीट केलाय. बघा मित्रांनो, आता अरेनियस कन्सेप्ट आपण कंप्लीट केला आहे, अजून 2 कन्सेप्ट आपले बाकी राहिले. सेकंड वन इज युअर ब्रॉन्स्टेड अँड लॉरी कन्सेप्ट आणि थर्ड वन इज युअर लेविस कन्सेप्ट. ते नेक्स्ट लेक्चरला आपण बघा. तर या ठिकाणी आपण थांबतोय. व्हिडिओ व्यवस्थित बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाचं चॅप्टर आहे तुमचं एंट्रान्स एक्झामच्या दृष्टिकोनातून, आणि बोर्डाला साठी तर महत्त्वाचा असणार आहे, प्रश्न नाही आहे. ऑलरेडी हा टॉपिक खूप इझी आहे, 11वी असताना याच्यातला बराचसा टॉपिक तुमचा झाला आहे. आता इथून मात्र पुढे म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा आणि याच्या पुढचे सर्व व्हिडिओज जे आहेत मित्रांनो, हे सर्व तुम्हाला फक्त ॲपच्या माध्यमातूनच बघता येतील. म्हणून ज्यांचं रजिस्ट्रेशन अजून बाकी असेल त्यांनी लवकर ते करा, अदरवाईज तुम्हाला यूट्यूबला हे व्हिडिओ बघायला मिळणार नाहीत. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच असणार आहे. थँक्यू, बाय बाय.